आज आम्ही हांगसर सकाळसान म्हणजे संक स्टार्ट केल्ली आजची रॅली। आज आमच्या हिंदू संस्कृती प्रमाणे आज गुढी पाडव्याच्या निमित्तान आज आम्ही जी हांगसर एक फेरी घेतली ती आज आमकां अशें दिसून येता की त्या निमित्तान आज आमी सगळीं एकी कडेन जमून एकामेकाक आज आमकां शुभेच्छा दिवपाक मेळटा। तशेंच आमी आतां पळयता आमच्या हिंदूच्या प्रमाणे आमी आमचे नवे वर्स आमी साजरे करता, म्हणजे हितूनसून लोकांक एक आज बरे तरेन म्हणजे आमच्या संस्कृती प्रमाणे सगळे आमी हिंदू आज एक आसा अशें आमकां दिसून येता। आनी जर आज आमच्या देशाचेर कसलेंय संकट आयले जाल्यार आमी सगळ्यांनी मेळून एकजुटीन काम करपाची गरज आसा। तितूनसून आज आमी आमच्या झाडांक सुद्दां आमी आज नवी पालवी पळयता की नवीन पानां येता, तितूनसून आज आमकां दिसून येता झाडांसून सुद्दां दिसून येता की आज आमचे हिंदूच्या हितूनसून एक बरें वर्ष स्टार्ट जाता। आनी सगळ्यांक म्हाज्यो तुमकां मना पासून शुभेच्छा। देवता श्री महालक्ष्मी देवी तसेच हिंदू जनजागृती समितीचे प्रेरणास्थान परात्पर गुरु डॉक्टर आठवले यांच्या चरणी वंदन करून थोडक्यात आज जी आम्ही हांगा फेरी काढली आणि आज जे आम्ही म्हणता की नवीन वर्ष आमचे हिंदूंचे नवीन वर्ष आसा म्हणून, तर त्याविषयी थोडक्यात असे विश्लेषण करता की जसे आम्ही सगळेजाण हिंदू बांधव जे आसा तर आम्ही सगळेजाण आजच्या दिसा म्हणजे गुढीपाडव्याच्या दिसा सगळ्यांक आम्ही नवीन वर्षाच्या शुभेच्छा दिता। परंतु दुर्दैवान अनेक जण पण असे आसात की जे 31 डिसेंबराक किंवा 1 जानेवारी नवीन वर्षाच्या शुभेच्छा दितात। त्यामुळे आज आम्ही नवीन वर्ष हे नेमके कितें म्हणजे गुढीपाडव्या दिसा किंवा चैत्र शुद्ध प्रतिपदा जी आसा पळय तर ह्या दिसा आम्ही नवीन वर्ष कित्याक करता साजरे करपाक जाय त्याविषयी थोडक्यात सांगता की जशी आज आम्ही ही सृष्टी जी पळयता तर ही संपूर्ण सृष्टी जी आसा ती ब्रह्मदेवान ज्या दिवसा निर्माण केली तो दीस म्हणजे आजचो दीस आसा। जसे की हांगा आता माननीय सौ दीक्षा कानोळकर यांच्यानी पण सांगले की ह्या दिसाक हो जो दीस आसा आजचो दीस जो आसा पळय तर ह्या दिसाक भरपूर असे महत्व आसा। जसे की ब्रह्मदेवान सृष्टीची निर्मिती केली ह्या दिसा। दुसरी गोष्ट अशी आसा की प्रजापती लहरी ज्यो आसा प्रजापती देवाच्यो ज्यो लहरी ज्यो आसा त्यो खूप मोठ्या प्रमाणात आजच्या दिसा पृथ्वीचेर येता आणि प्रजापती लहरीचे उत्पत्तीकडे निगडीत आसा ह्यो प्रजापती लहरी। म्हणून निसर्गान जो आसा तो आमकां बदल दिसपाक सुरवात जाता। जसे की आज आम्ही पळयता की आजच्या दिसा वसंत ऋतूक आरंभ जाता, त्याचप्रमाणे झाडांक नवीन पालव्यो फुटता, पशु पक्ष्यांची जी आसा पळय त्यांची आमकां किलबिलाट आयकुपाक मेळटा। आणि आजच्या दिसाक ऐतिहासिक महत्व हे आसा की आजच्या दिसा प्रभू रामचंद्रान रावणाचेर विजय मेळयलो आणि त्याच्यानंतर संपूर्ण अयोध्येन घरोघरी गुढी उभारले गेल्यो म्हणजे आजचो दीस जो आसा तो विजयाचो दीस आसा, विजयाचे प्रतीक आसा आणि विजयाचे प्रतीक म्हणूनच गुढी उभारले गेल्यो। दुसरी गोष्ट अशी आसा की शालिवाहन हो जो राजा असलो की त्यांच्यानी हुणांचेर पराभव केलो आणि त्यामुळे असे सगळे ऐतिहासिक महत्व जे आसा ते आजच्या दिसाक आसा। परंतु 31 डिसेंबर म्हणून जे आम्ही आता पळोवंक गेल्यार बरेचसे हिंदू पण साजरे करता किंवा 1 जानेवारीक साजरे करता नवीन वर्ष म्हणून, पण हेच्या फाटसून कांयच असं ऐतिहासिक महत्व ना। ख्रिस्ती लोक जे आसा ते म्हणतात की 25 डिसेंबराक येशू ख्रिस्ताचो जन्म झालो आणि त्याच्यानंतर ते नवीन वर्ष म्हणून मनयतात। पण हेजो अर्थ असो न्हू की आम्ही सुद्धा 25 डिसेंबरा नंतर म्हणजे 31 डिसेंबर किंवा मागीर 1 जानेवारीक नवीन वर्ष म्हणून आम्ही मनोवपाक जाय अशें ना।
हिंदूंचे जितकी प्रतीका आसा, हिंदूंचे म्हणून जितकी परंपरा आसा, हिंदूंची जितकी संस्कृती आसा ती तितकी पायाखाली तुडोवपाचे प्रयत्न सगळे चल्लेले आसा. त्यामुळे आम्ही सगळ्या बंधू भगिनीनो हिंदूंनी संघटित जावपाक जाय आणि जसे प्रभू रामचंद्रान त्यावेळेस रावणाचा वध केलो आणि आदर्श रामराज्य स्थापन केले, त्याचप्रमाणे अशा तरेचे जे रावण जे लोक असतात आतापर्यंत तर यांचो निपात करून आमकां हांगा आदर्श असे रामराज्य जेका आम्ही हिंदू राष्ट्र म्हणटा अशा तरेचे हिंदू राष्ट्र आमकां या ठिकाणी निर्माण करपाक जाय. आणि म्हणून सगळ्या बंधू भगिनींनी हिंदू बंधू भगिनीनं या निमित्तान खंयच्या तरी निमित्तान आम्ही सगळ्यांनी संघटित जावपाक जाय. अजून एक सगळ्यांक महत्वाची सूचना असा की येत्या आयताराक म्हणजे येत्या शेनवाराक 24 मार्च या दिसा बिचोले छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे एक मोठे आंदोलन असा. या आंदोलनात आम्ही वाळपळ उसगावचे हे सगळे विषय घेतले. सगळ्यांक कळकळीची विनंती असा की हे आंदोलनाक सांजचे 5 सुमार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याकडे सगळ्यांनी उपस्थित जावचे. नंतर उबारतले आणि सांजच्या वेळाचेर सूर्यास्त सोपता त्या वेळाचेर आम्ही ते काढपाक जाय. सगळ्यांनी लक्षात घेऊया की गुढी जी असा ती आयच्या दिसात आम्ही उतरवपाक जाय. गुढी केन्नाच फाल्याच्या दिसाक दवरपाक जायना किंवा मागीर काही लोक 2 महिने 4 महिने किंवा अजूनपर्यंत काही जणांच्या हेजेर असता. तर ती गुढी जी असा शास्त्रोक्त पद्धत ही असा की आज सकाळी उबारल्यानंतर सांजचे सूर्यास्ताच्या वेळाचेर आम्ही ती गुढी काढपाक जाय.